आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत बांगडा फ्राय। हॅलो एव्हरीवन, मी स्नेहल, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे। आणि आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं परत स्वागत आहे। तुम्ही गावाला गेली होती मागच्या आठवड्यात, तर तुम्ही गावाकडचे ब्लॉग बघितलेत का? जर नसेल बघितले तर त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देते, तर नक्की बघा की आमच्या गावाकडची होळी वगैरे कशी झाली। आता मी चालली आहे फिश घ्यायला, कारण माझ्या मावशीला, जी की माझ्या हॉस्टेलच्या जवळच राहते, तिला बांगडा फ्राय खायची इच्छा झाली आहे। तर मी आता आधी मासे घेईल आणि मग त्याच्यानंतर मी मावशीकडे जाईन। तर मी तुम्हाला आज मी बांगडा कशा पद्धतीने बनवते, बांगडा फ्राय कशा पद्धतीने बनवते ते मी आज तुम्हाला सांगते। तर चला मग आता जाऊयात आपण मासे घ्यायला। मावशी आले, फिश घेऊन आले। हाय कर, हाय हाय, या जेवायला। तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचं बांगडा फ्राय। तर इथे मी घेतला आहे लसूण, कढीपत्ता आहे थोडा, कोथिंबीर, जिरं घेतले, अद्रक घेतले, मिरची घेतली, थोडी काळी मिरी आणि थोडा लिंबू घेतले। ह्या साईडला मी बांगडे एकदम स्वच्छ धुवून घेतले। हे सगळं मिश्रण आपल्याला, लिंबू सोडून हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आणि थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवायचे आपलं फिश। तर मी आता अद्रक, लसूण, कोथिंबीर वगैरे बारीक वाटून घेतली आणि आता मी सगळ्या फिशला व्यवस्थित ती लावते। लावून झाल्यानंतर त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालायचे आणि थोडा वेळ 10-15 मिनटं किंवा अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचे, म्हणजे पूर्ण मसाला आतपर्यंत लागतो। तर बघा आपले फिश किती छान इथे झालेले आहेत। थोडी TV बघून फिश मॅरिनेट होतात तोपर्यंत। तर मी वरतून इथे कोटिंगसाठी रवा घेतला आहे, त्यात थोडंसं मीठ टाकले, म्हणजे फिश जास्त अळणी लागत नाहीत। एकत्र मिक्स करून घ्यायचे छानपैकी। आणि आता आपले मॅरिनेट केलेले फिश घ्यायचे, ते मॅरिनेट केलेले फिश घेऊन मस्तपैकी त्याला आणखीन मसाला लावून रवा त्याला सगळ्या बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। अशा प्रकारे छानपैकी रवा सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे। थोडंसं प्रेस करायचं म्हणजे रवा त्याला चिपकतो चांगलानी। तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि ह्या पद्धतीने तुम्ही फिश नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा की कसे झाले होते। थोडीशी एक वेगळी टेस्ट येते, पण खूप छान लागतात ह्या पद्धतीने। थोडासा टेस्ट चेंजसाठी तुम्ही अशा पद्धतीने करू शकता आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू। आता मी इथे तेल तापायला लावले आणि मी त्याच्यात थोडा कढीपत्ता टाकणार आहे, कारण कढीपत्ता मला खूप आवडतो, केसांसाठी खूप चांगला असतो। त्याच्यामुळं शक्य होईल त्या ठिकाणी मी कढीपत्ता वापरायचा आणि खायचा ट्राय करत असते। तर आता इथे आपण फिश तळायला टाकूयात आपले। सगळीकडून छान तळून घ्यायचे ते फिश, एकदम चांगला कलर येईपर्यंत छान तळायचे ते फिश। तुम्हाला आवडत असले तर वरून चाट मसाला टाकला तरी चालेल। कसं झाले मावशी? खूप छान, अप्रतिम अप्रतिम झाले का? जेव मग रे, एकच नंबर। लाईक करा, म्हण ना जरा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा। शेअर करा।